महेश सरपंच हिरोला पडतोय भारी. सरपंच हिरोला पडतोय भारी. डीजे महेश जिथं जाईल तिथं सरपंचाची चर्चा. जिथं जाईल तिथं सरपंचाची चर्चा. जसं काही निघलाय मर्जा. बाबा दर्जा सोडात धरणार पडतोय खोलात. काही झालं याची गंधारी. सरपंच अभिषेक उस्मानाबाद. अभिषेक डीजे महेश गाव किती कौबऱ्याचं शेतात कुठलं कोणाचं. कुणाचं सातबारा करा मुळात बाराचं. कुठल्या कष्टाचं औषध कुठलं कोणी घेऊन कुठं मिटलं. कुणाच्या कुठल्या खाण्यानं कधी कुणाचं किमान सुटलं. स्माईल करून जाईल बघून दाखवलं नाही जरी. स्माईल करून जाईल बघून दाखवलं नाही जरी. आमचा सरपंच हिरोला पडतोय भारी. आमचा सरपंच हिरोला पडतोय भारी. डीजे महेश महाराष्ट्राचा 20,000 सरपंच परिषद कार्य अपार. महिला दर्जा समाज जाती धर्म मोठा लहान.